तर नमस्कार मित्रांनो, यूट्यूबवर स्वागत आहे. आज आपल्याला 2 स्ट्रोकची गिअर वायर टाकायची. गिअर वायर टाकताना काय प्रॉब्लेम तर येत नाही, पण जर तुम्हाला येत असेल तर तुम्ही हा व्हिडिओ तुमच्यासाठी का तुम्ही बघून घ्या कशी वायर टाकायची. जी आपली गिअर वायर आहे, गिअर वायर 10 ते 15 रुपयापर्यंत सहज भेटून जाते. चला तर मग मित्रांनो, मी अनिल बागल तुमच्यासाठी 2 स्ट्रोक गाडीची आज आपल्याला जी गिअर वायर आहे ती कशी टाकायची व्हिडिओला सुरू करूया. एक काम करो ना भाई, डब्बा खोल के साफ कर लो ना पहले, हो जाएंगी वो। नहीं वो फिल्टर तो अपन खाली पेट्रोल में धोएंगे। तुम है ना यार, पैसे वाले ज्यादा हो गए सालो। नहीं गरीब नहीं है तू, श्रीमंत है। बोलने को क्या है, अच्छा सोचो, लोगों का अच्छा करो। हम हमारे